पूर्ण थांबल्यानंतरच कृपया काळजीपूर्वक उतरा. कृपया ट्रेन के पूरी तरह से उतरने के बाद ही सावधानी से उतरें. Please deboard carefully only after the train has come to a complete halt. Doors are opening. दरवाजे खुल रहे हैं. त्याला माहित असेल ना, इकडेच येईल ना, त्याला पण काय मुंबईचं पूर्व पश्चिम असं काही आहे कुठल्या बाजूने बाहेर पडायचं. आता आम्हाला उस्मानाबाद बाजूला जायचं तर ठराविक कुठल्या बाजूने बाहेर पडायचं असं आहे सांगलीला. संडे का येऊ लेकिन मेरे से एजुकेशन के साथ अच्छा, इतना मालूम नहीं है. अराइविंग एट सांगली स्टेशन. वंदे भारत से मैं रिसेंटली स्टार्ट किया, मतलब अभी 4 months हो गए तो वंदे भारत. कहाँ पे पढ़ते हो? कृपया तुमचे सर्व सामान सोबत घेण्यास विसरू नका. पास ही है. हाँ पास है. Doors are opening. दरवाजे खुल रहे हैं. वंदे भारत अराइविंग एट सांगली स्टेशन. चौकशी करू आधी मग चालेल. दरवाजे बंद हो रहे हैं. ट्रेन डिपार्चर फ्रॉम सांगली स्टेशन. ಇವತ್ತಿನ ಮತ್ತೆ